देवगड येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना खासदार विनायक राऊत यांची जीभ घसरली असल्याचं चित्र पाहायला मिळालं. आमदार नितेश राणे व भाजपच्या नगरसेविका असलेल्या महिलेबाबत वक्तव्य करत असताना खासदार विनायक राऊत यांचा स्वतःच्या बोलण्यावरील ताबा सुटला असल्याचं यावेळी पाहायला मिळालं. पाहूया भर पत्रकार परिषदेत खासदार विनायक राऊत नेमकं काय म्हणाले. साहेब, आता तुम्ही म्हटलं की आमदार नितेश राणे यांनी मध्यस्थी करण्यासाठी जी महिला पाठवली, त्यांनीच असा थेट आरोप केला की एवढे दिवस नगराध्यक्ष काय झोपलेल्या काय. पण तू घाण खायला त्यांच्या घरी का गेलीस? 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 नगराध्यक्ष ताईंना सुद्धा मानसिक दडपण आणायचं त्यांच्यावर त्यांच्या कुटुंबियांवर दडपण आणायचं, एकुलती एक मुलगी तिच्यावर दडपण आणायचं, मानसिक संतुलन त्याचं कसं बिघडेल यासाठी प्रयत्न केलेला आहे. म्हणून साक्षीताईंची दुसरी आम्ही तक्रार त्या महिलेच्या विरोधात महिला आयोगाकडे सुद्धा करणार आहोत. आणि म्हणून त्या महिलेने आधी कबूल करावं मी साक्षीताईंच्या घरी गेली की नाही गेली ही दलाली करायला. आणि म्हणून साक्षीताईंचं हे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.